कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. आग बुझाने के लिए कुछ व्यवस्था नहीं है, इसलिए ये बहुत कुछ नुकसान हो गया. अगर व्यवस्था होती तो ये नुकसान नहीं होता. झाड गेला. अरे झाड को आग लगी. फायर ब्रिगेडला आपण दापोली शहरातील टांगर गल्लीमध्ये सोमवारी 1 डिसेंबर रोजी रात्री सुमारास 8च्या दरम्यान अब्दुल हमीद मसूरकर यांच्या घराला आग लागून मोठं नुकसान झालेलं आहे. काल रात्री 8 वाजता ही घटना घडली आणि ह्या आगीमध्ये त्यांचं मोठं नुकसान झालंय. मसूरकर यांच्या घराला अचानक लागलेल्या आगीत घरातील सर्वच साहित्य जळून खाक झाले. घडलेली ही घटना इतकी भीषण होती की काही क्षणांसाठी परिसरात एकच गोंधळ उडाला होता. रात्रीच्या शांत वातावरणामध्ये अचानक धुराची लूट दिसू लागल्यानं परिसरामध्ये मोठी धावपळ उडाली. स्थानिक नागरिकांनी तात्काळ जागेवर धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न सुरू केला होता. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती कळतीये. मसूरकर यांचं फ्रीज मशीन रिपेअरिंगचा व्यवसाय आहे, त्यामुळे रिपेअरिंगसाठी आणलेल्या अनेक फ्रीज मशीन जळून खाक झाल्यात. या आग लागण्यामागे विद्युत शॉर्ट सर्किट कारणीभूत असल्याचं प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. घराच्या आत लागलेली आग काही क्षणामध्ये पसरल्यानं संपूर्ण घरातून धूर आणि ज्वाळा पाहायला मिळाल्या. मोठ्या प्रमाणामध्ये साहित्य जळून मसूरकर यांचं नुकसान झालंय. मसूरकर कुटुंबाच्या माहितीनुसार आगीमध्ये घरातील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक उपकरणं, कपडे, कागदपत्रे अशा महत्त्वाच्या वस्तू पूर्णपणे जळून खाक झाल्यात. आज हमारे इधर इतना नुकसान हो गया है, शॉर्ट सर्किट हो गया है, इसलिए अपने प्रशासन से ये रिक्वेस्ट है कि आग बुझाने के लिए कुछ व्यवस्था नहीं है हमारे इधर दापोली में. हमने जो भी कुछ किया वो पानी के जरिए से हमने आग मिटाने की कोशिश किए है और हमारे फैमिली माल के बच्चे जो आए हैं उनका तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ. उनने बहुत बहुत मेहनत लिए आज, इसलिए हमारा घर जलने से बच गया है. जो भी जल गया है वो बहुत दुख भरी कहानी है. हमारे साथ बहुत बहुत कुछ ये हो गया. हमारे भाई की रोजी रिज्जक थी उसमें, और जो वोल्टेज के कारण हमारा ये सब नुकसान हो गया. वोल्टेज का पावर कम ज्यादा होता है. हमारे टांगर गली में हमने बार बार रिक्वेस्ट की है, फिर भी बोलते वोल्टेज का प्रॉब्लम है, ये है वो है करके हमारे को बहुत कुछ प्रॉब्लम हो गई है आज इस लाइट की वजह से. इसलिए हमारे इसे समाज में भी फायर ब्रिगेड का या हमारे नगर पंचायत या ग्राम पंचायत के लिए खास रिक्वेस्ट है कि फायर ब्रिगेड का इंतजाम बहुत जरूरी है. इसलिए हमको आज हमारे साथ में हुआ है, कल को किसी के साथ में नहीं होना चाहिए. अभी 2 महीने पहले भी फैमिली माल में आग लग गई थी, वो गाड़ी में फायर ब्रिगेड नहीं पहुंचा. उधर भी फायर टाइम पे ब्रिगेड नहीं पहुंचा. पहुंचे तो फिर क्या फायदा है, इतना बड़ा नगर पंचायत रह के. रात को फायर ब्रिगेड की गाड़ी तुम्हारे इधर आई थी? नहीं आई. हमने बहुत कुछ कोशिश की. हमने बच्चे लोग को भी बोला कि जाके पेट्रोल पंप से कुछ ये लेके आओ फायर ब्रिगेड के लिए, सिलेंडर या बॉल रहते वो कोई मतलब आग देख के कोई जाने के लिए नहीं हो गया, तैयार नहीं हो गया. फिर हमारी एक बच्ची जाके लेके आई, थोड़ा बहुत उससे भी कुछ फर्क नहीं पड़ा. फिर भी पानी ने हमारे जो पड़ोसी है वो लोग ने पानी की बाल्टियां उठा के सब वो आग मिठाए और बहुत कुछ हो गया हमारे साथ में. और आपका नाम क्या है? मेरा नाम नीलाफर है. मेरा नाम इम्तियाज अब्दुल हमीद मसूरकर, टांगर गल्ली वालेकुम. माझं नाव नवेद नाझीम भारदे, अच्छा, कुठे राहतो? दापोली टांगर गली. अच्छा, काय झाला होता इथे? इथं रात्री 8 वाजता शॉर्ट सर्किट झाला. का इथं टांगर गलीमध्ये व्होल्टेजचा लय प्रॉब्लेम आहे. फॅमिली मॉलमध्ये तर लयच आहे. इथं व्होल्टेज जास्ती येत नाही, काय नाही. अजून रात्री मुलं आली होती, मुलांनी इतकं हँडल केला. फायर ब्रिगेडची खाली एकच गाडी आली होती, त्याच्यामध्ये पण पाणी नाही, ती पण छोटी बुलट. ते मोठे ट्रक आहेत ते दापोलीमध्ये कुठं आहेत ते आम्हाला बोला, आम्ही तिथं जातो, अजून आणतो, आम्ही खुद आणतो. इथं आज आमच्यासोबत झाला आहे, उद्या बिल्डिंगमध्ये झाला तर काय करत.
कुणाचा या आगीमध्ये सुमारे 5 ते 6 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज या कुटुंबियांनी व्यक्त केलाय. टांगर गल्लीतील घराची रचना अरुंद असल्यानं आणि जागा अत्यंत अडचणीची असल्यानं आग विझवण्यासाठी नागरिकांना आणि सोबतच मदत कार्य करणाऱ्यांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागलं होतं. स्थानिकांच्या मदतीनं परिसरातील नागरिकांनी पाण्याच्या बादल्या, पाईप्स आणि उपलब्ध साधनांचा वापर करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. नागरिकांची एकजूट आणि तत्परता यामुळे आग विस्तृत स्वरूप धारण करण्यापासून रोखण्यात नागरिकांना यश मिळालं. अन्यथा मोठ्या अनर्थाची शक्यता देखील निर्माण झाली होती. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यास मदत केली. परिसरामध्ये मोठी गर्दी होऊ नये म्हणून खबरदारी देखील घेण्यात आली होती. अचानक लागलेल्या आगीमध्ये सर्वस्व गमावल्यानं मसुरकर कुटुंब हादरलंय. रात्री उशिरापर्यंत परिसरातील नागरिकांनी कुटुंबाला मानसिक आधार देण्याचं काम केलं. मात्र दापोली नगरपंचायतकडून तातडीची मदत मिळाली नसल्याचं मसुरकर कुटुंबियांचं म्हणणं आहे. सलीम रकांगे, कोकण कट्टा न्यूज, दापोली, रत्नागिरी. डीपी एरिया की कल्पना तो वोल्टेज खालची होत गेला ना पूरा लगेच बंद ऑटोमॅटिक तुम्हाला करायला लागते ना ते करायची वेळ ऑटोमॅटिक हे आमचं काय करते